मागच्या भागामध्ये रंगभूमी विषयक मतं आपण या तिघांकडून ऐकून घेतली. आता बॅरिस्टर या नाटकाच्या निमित्तानं हे तिघे इथे आलेले आहेत. बॅरिस्टर म्हणजे विक्रम गोखलेंचं दुसरं नाव असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती होणार नाही. त्यांची इतर सगळी नाटकं जरी लोक विसरलेले असले तरी बॅरिस्टर हे नाटक ज्यांनी ज्यांनी बघितलेलं आहे ते कधीही ते आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही. म्हणून विक्रम गोखलेंना बॅरिस्टर म्हणूनच ओळखतात. हे बॅरिस्टर नाटक विक्रम गोखलेंनी दिग्दर्शित केलेलं आहे आणि रंगभूमीवरच्या 2 नवीन कलाकारांना घेऊन दिग्दर्शित केलेलं आहे. त्यामुळं या बॅरिस्टरविषयी या तिघांचीही मतं, बॅरिस्टरचा प्रोसेस, त्याचा त्यांच्यावर झालेला परिणाम याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. विक्रमजी, मी काही तुमच्यात भांडणं लावणार नाही, पण बॅरिस्टर हे नाटक पुन्हा करावं आणि ते स्वतः काम न करता, म्हणजे वय वाढलं हा भाग सोडून दिला तर स्वतः काम न करता दुसऱ्याकडून ते करून घ्यावं, हे तुम्हाला का वाटलं? बॅरिस्टरच का? बॅरिस्टर हे अत्यंत अवघड नाटक आहे. म्हणून मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये इतकं कॉम्प्लेक्स नाटक मी तरी वाचलेलं नाही. मी तर असं म्हणेन की जागतिक रंगभूमीच्या इतिहासामध्ये जी फार थोडी आणि फार वरच्या पातळीवरची नाटकं आहेत, व्हेरी कॉम्प्लेक्स प्लेज, त्याच्यापैकी बॅरिस्टर हे आहे. आणि हे नाटक माझ्या सुदैवाने मला 1976मध्ये करायला मिळालं. माझ्या सुदैवाने मला माझी गुरु विजया मेहता ही भेटली. तिच्यामुळे मला बॅरिस्टर हे नाटक काय आहे ते कळलं. बॅरिस्टर हा रोल किती अवघड आहे ते कळलं. अजूनही तो कळतोच आहे 37 वर्षानंतर. इतकं ते खोल आहे, इतकं बलाढ्य आहे. आणि मी जेव्हा परदेशी जातो त्यावेळेला नाटकं पाहतो किंवा ऐकतो, वाचतो भारतात राहून परदेशी नटांबद्दल आणि परदेशी लेखकांच्या मोठ्या नाट्यकृतींबद्दल, त्यावेळेला 100 वर्ष चालूच आहे शेक्सपियर. विविध लोक येत आहेत, शेक्सपियरची नाटकं करत आहेत. असं आपल्याकडे का होत नाही, हा एक मोठा प्रश्न मला भेडसावत राहिला अनेक वर्ष. मला नेहमी असं वाटत राहिलं की आता आपण बॅरिस्टर केलं किंवा आपण एखादी भूमिका केली, एस्पेशली बॅरिस्टर, तर दुसऱ्या कुठल्या नटाने का करू नये? त्यांनीही केलं पाहिजे, त्याच्यानंतर आणखीन कुणीतरी केलं पाहिजे, आणखीन तिसऱ्याने केलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपण जे काही सोन्याचे आहोत ते खरोखर सोन्याचे आहोत का पितळेचे आहोत हे जरा त्या बॅरिस्टरसारख्या भूमिकांवर आपल्याला घासून आपण बघितलं पाहिजे. वाह, असं माझ्या डोक्यात यायला लागलं. तुम्ही बॅरिस्टरचा मूळ प्रयोग पाहिलेला असेल. आता त्या प्रयोगाच्या ज्या सुंदर आठवणी आहेत त्याच्यामध्ये रममाण न होता तशा तऱ्हेने नवा नटसंच तयार करून ते नाटक पुन्हा नव्या पिढीला दाखवणं, हे स्वतःला थिएटरची माणसं म्हणवणारे जे लोक आहेत त्याच्यात मीही आलो, तर हे आमचं कर्तव्य आहे. नव्या पिढीच्या नटाला, दिग्दर्शकाला, तंत्रज्ञाला हे कळावं की हे नाटक काय किंवा अशा तऱ्हेची नाटकं काय आहेत. एकमेव बॅरिस्टर असं म्हणत नाही मी, कशी ती अनंत नाटकं आहेत की जी खूप अवघड आहेत, जी खूप महत्त्वाची आहेत, नुसती अवघड नाही, महत्त्वाची आहेत, ज्याची साहित्यिक मूल्य फारच उच्च दर्जाची आहेत. अशा तऱ्हेची नाटकं ही रंगभूमीवरती सातत्याने होत राहिली पाहिजे, तरच विकास होईल नटांचा, दिग्दर्शकांचा, लेखकांचा सुद्धा, अशी माझी धारणा आहे. आणि दिस इज द रिझन वाय आय फेल दॅट आय शुड रीडू समथिंग विथ रिगार्ड्स टू बॅरिस्टर. नवा बॅरिस्टर तयार करणं, नवी मावशीबाई तयार करणं, नवा तात्या तयार करणं, ही सगळी नवी टीम तयार करून नव्या प्रेक्षकांच्या समोर ते मांडणं हे माझं कर्तव्य ठरतं. मी जर एखादं चांगलं पुस्तक वाचलं तर तुम्ही माझे मित्र आहात किंवा तुमच्याबद्दल मला आदर आहे, तर त्या पुस्तकाबद्दल तुमच्याशी बोलणं, तुम्हाला ते सांगणं हे माझं कर्तव्य आहे. तसंच मी काही ते चांगली गोष्ट अनुभवली, सुंदर सिनेमा पाहिलं तर तो माझ्या मित्रमंडळींना सांगणं हे माझं कर्तव्य आहे. ज्ञान फक्त स्वतः घेणे आणि ते दडपून ठेवणे हे बरोबर नाही. मी माझ्या गुरुकडून जे शिकलो, विजया मेहताकडून किंवा ह्या नाटकाकडून, या भूमिकेकडून किंवा त्यातल्या अनेक भूमिकांपासून मी जे शिकलो, हे सगळं मला पुढच्या पिढीला देणं माझं कर्तव्य आहे. मी काही मेहरबानी करत नाही.
त्या दृष्टीने मी बॅरिस्टरला पुन्हा एकदा हात घातला. माझा इलाज नव्हता म्हणून मी बॅरिस्टर मूळ बंद झाल्यानंतर सुद्धा 2 वेळेला बॅरिस्टर केलं मी आणि वडिलांनी. आणि नंतर मी असं ठरवलं की आता ह्याच्यापुढे काम नाही करायचं, पण नवी संपूर्ण टीम उभी करायची, म्हणून मी धडपडून हे केलं. आणि आय एम व्हेरी हॅपी. लेट मी टेल यू, आय एम एक्स्ट्रीमली हॅपी अबाउट माय ऑल दीज ॲक्टर्स, की ज्या तऱ्हेने त्यांनी अभ्यास केला, जे कष्ट घेतलेले आहेत या दोघांनी विशेषतः. असं फार क्वचित होतं, असं इतकं कष्ट करणारे, इतके अभ्यास करणारे स्टुडियस माणसं मिळणं हे फार अभावाने शक्य होतं. आय एम व्हेरी हॅपी अबाउट इला अँड शैलेश. पण कसं त्यांनीच म्हणजे शैलेश सांगतो. हां हां, मी बॅरिस्टर मला करायचं आहे, कोणी बॅरिस्टरची भूमिका करायला याल का असं मी विचारलं. कोणीही तयार झालं नाही. याच्या पाठीमागची कारणं, प्रमुख कारण मी असं समजतो की सगळेजण खूपच बिझी आहेत. आणि माझी अपेक्षा अशी होती की प्रत्येकाने, ज्यांना ज्यांना मी विचारलं त्या प्रत्येकाने मला चटकन उत्तर द्यावं, जे काही असेल ते. मला वेळ नाही आहे, किंवा मला ते जमणार नाही, किंवा मला ते आवडत नाही आहे, काहीतरी आहे. एकाच नटाने फक्त मला 24 तासात उत्तर दिलं की मी तुमचं बॅरिस्टर पाहिलेलं आहे, तुम्ही बॅरिस्टर करताना त्यातली छोटीशी भूमिका मी केलेली आहे, आणि त्यावेळेला तुम्ही जे करत होतात ते तुम्ही आम्हाला, म्हणजे मला आज बोलवता बॅरिस्टर करण्याकरता, तुम्ही जे काही सांगणार आहात ते माझ्याकडे आत्ता असलेल्या वेळेमध्ये मी शिकू शकणार नाही, याच्याबद्दल माझी पूर्ण खात्री झालेली आहे. म्हणून मला हात दाखवून अवलक्षण करायचं नाही, म्हणून मला तुम्ही देऊ नका. 24 तासात त्या माणसाने मला सांगितलं. शैलेश माझ्याकडे आलेला होता निर्मात्यातर्फे टू प्ले तात्या द विलन. हो. आणि मला कोणीही मिळे ना, तेव्हा मी यांना म्हटलं की रवींद्र नाट्य मंदिरला आम्ही जमलो होतो, म्हटलं जरा तू उभा राहा रे. उभा राहायला, इकडे बघ तिकडे बघ, तू बॅरिस्टर करायचा. तर तो अवाक झाला. मी म्हटलं की झालेलं तोंड बंद कर, तू बॅरिस्टर करायचं. म्हटलं काका तू करायचंस. आणि त्यांनी केला. मग त्याचा पुढचा 2 महिने जे काही होते, 1.5 महिना, त्याचं सगळं जगणं हे बॅरिस्टरमध्ये झालेलं होतं. पण आय हॅव सीन दिस यंग मॅन टेकिंग एक्स्ट्रीम एफर्ट्स टू अंडरस्टँड व्हॉट इट इज. सेम केस विथ इला. दिस इज नॉट अ फर्स्ट टाइम दॅट इला डिड मावशी. मावशी ही अत्यंत अवघड आहे, परंतु शी अंडरस्टूड व्हॉट इट. तिचा एक फार अत्यंत चांगला गुण आहे, जे काही समोरचा माणूस सांगतोय ते तिला इतक्या चटकन कळतं की तिला वेळ घालवत नाही. ते समजून घेण्यात वेळ घालवत नाही. तिला समजलं की ते पटकन ती इम्प्लिमेंट करते. हा तिच्यातला एक मोठा गुण आहे. आणि अशा तऱ्हेने बाकीचे जे सर्व लोक आहेत त्यांनाही मी अशा तऱ्हेनेच समजावत गेलो, आणि त्यांनीही चांगला अभ्यास केला. अँड आय लव्ह ऑल स्टुडिओस ॲक्टर्स. आय लव्ह देम, आय रिस्पेक्ट देम. आणि हे नाटक व्हायलाच पाहिजे. अशा तऱ्हेची अत्यंत अवघड नाटकं मराठी रंगभूमीवरती सातत्याने केली पाहिजेत. अशा सर्व त्यांनी, ज्यांना ज्यांना आपण ग्रेट ॲक्टर आहोत असं वाटतं, त्यांनी ती केली पाहिजे. म्हणून मी बॅरिस्टर केलं. इलाताई, तुम्ही विजयाबाईंची मावशीची भूमिका बघितली होती की नाही मला माहिती नाही. हो, पाहिली होती. कारण ती बघून मग ही करणं हे आणखीन म्हणजे कष्टाचं, त्रासदायक, मोर चॅलेंजिंग. बघितली नसती तर कदाचित सोपं झालं असतं. तर ती बघून पुन्हा मावशीबाई उभी करणं हे कशी स्वीकारली चॅलेंज? मला मेंटल सेटअप पाहिजे, म्हणजे ॲज अन ॲक्टर. हो, तो माझा मेंटल सेटअप बनण्यासाठी मला मुख्य आधार दिला तो विक्रमजींनी. कारण मी मावशी सर्वात आधी 96 साली केली. 96 साली आम्ही या नाटकाचे काही प्रयोग केले. आणि तेव्हा जेव्हा विक्रमजींनी मला विचारलं होतं की मावशीबाई कर असं, म्हणजे तर तेव्हा मला खरंच खूप मानसिक दडपण आलं होतं. याचं कारण हेच होतं की विजयाबाईंची मावशीबाई मी पाहिलेली होती. आणि
ते नाटक आता जे विक्रमजींनी सांगितलं त्याप्रमाणे ते किती व्यामिश्र आहे आणि सखोल आहे याची जाणीव झालेली होती. त्यामुळे त्याच्यापर्यंत आपण ते समजून घेऊन ते करू शकू का नाही असा एक शंका स्वतःबद्दलची निश्चितपणे मनात होती. परंतु त्याचबरोबर विक्रमजींवर गुरु म्हणूनही विश्वास होता, कारण मी त्यांच्याबरोबर 89 सालापासून नाटकं करत आले. तोपर्यंत आम्ही 3-4 नाटकं त्यांच्याबरोबर केली होती आणि त्या नाटकाच्या तालमींमधनं दिग्दर्शक वेगवेगळे असतील, कारण प्रथम मला दिग्दर्शक म्हणून विक्रमजी बॅरिस्टरमध्ये लाभले, पण तरी आधी जी मी नाटकं केली होती त्याच्यात माझ्याबरोबर काम करत असताना वेळोवेळी त्यांच्याशी चर्चा व्हायच्या आणि त्यांच्याकडून जसं दिग्दर्शकाकडून तसंच त्यांच्याकडूनही मला खूप शिकायला मिळायचं. त्यामुळे मी असा विचार केला की ठीक आहे की विजयाबाई ह्या अत्यंत श्रेष्ठ प्रतीच्या कलाकार आहेतच त्याच्याबद्दल, पण म्हणून त्यांनी जे जे काही केलं आहे ते कुणी करायचंच नाही का, असं नाही. ते माझ्या कुवतीप्रमाणे माझ्या आवाक्याप्रमाणे मी करायचा प्रयत्न का नाही करायचा, कारण त्याच्यातच मी कलाकार म्हणून डेव्हलप होण्याचा, सुधारण्याचा, वाढ माझी होण्याचे चान्सेस आहेत तिथे. मग अशा प्रकारचं मला संधी आलेली असताना मी फक्त घाबरून किंवा दडपणाखाली किंवा माझी तुलना होईल, मग माझ्यावरती टीका होईल आणि विजयाबाई कुठे आणि ही कुठे असं होईल, यांनी मी का पाऊल मागे घ्यायचं. ठीक आहे, भले जे काही हे ते कलाकार म्हणून माझ्या चांगल्यासाठी होणार आहे असा विचार मी मनामध्ये केला. भीती होती मनात कंपॅरिझनची. कंपॅरिझन म्हणजे भीती नव्हती, परंतु कंपॅरिझन होणार हे मला माहीत होतं. आणि कंपॅरिझन झाल्यावर मी विजयाबाईंच्या लेवलचं काम नाही करू शकणार ह्याची मला कल्पना होती. परंतु तो जो आत्मविश्वास आहे की तरीसुद्धा हे घ्यायचं, तरीसुद्धा हे करायचं, हे एक विक्रमजींमुळे. आणि दुसरं मगाशी मी बोलत असताना सांगत होते तेव्हा मला एक महत्त्वाचं सांगायचं होतं की सुरुवातीला म्हणजे मी 86 सालापासून जेव्हा काम करत होते तेव्हा प्रामुख्याने पहिली काही वर्ष माझ्या आवाजावरती टीका होत होती आणि त्याच्यासाठी मला काय करावं हे कळत नव्हतं. आणि मी खूप नाउमेद झाले होते की जर मला या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल आणि माझा आवाज जर लोकांना आवडत नसेल, कारण तो अनुनासिक आणि हाय पिचचा होता, कानाला फारसा प्लेझंट नव्हता, पण त्याच्यासाठी काय करावं हे मला कळत नव्हतं. आणि तेव्हा सगळ्यांनी मला डॉक्टर अशोक रानड्यांचं नाव सांगितलं आणि त्यांच्याकडेही मला विक्रमजीच घेऊन गेले होते. आणि सरांनी मला फक्त आवाज जोपासना शास्त्रच शिकवलं असं नाही, तर मला अभिनयाकडे बघायची एक वेगळी दृष्टी दिली. शब्द हे अभिनयाचं गर्भरूप कसं आहे, शब्दांकडे सजगपणे पाहिलं, शब्दांचा पोत, रंग, वास सगळं, म्हणजे शब्दांवर प्रेम करायला लागलं की तुम्हाला अभिनयाची वाट कशी मिळते ही एक वेगळी दृष्टी त्यांच्यामुळे मला दिली, ज्याचं ॲप्लिकेशन मी हळूहळू करायला लागले होते. आणि जे मला बॅरिस्टर 96 साली मी जे बॅरिस्टर केलं ते करण्याचा जो आत्मविश्वास आहे तो मला या 2 व्यक्तींमुळे, जे दोघंही माझे गुरुस्थानी आहेत, त्यांच्यामुळे मला मिळाला, डॉक्टर अशोक रानडे आणि विक्रमजी. आणि म्हणून मी ते केलं. आणि त्याच्याबद्दलची एकच बोलकी म्हणजे एका समीक्षकाची रिॲक्शन मला उमेद द्यायला पुरेशी होती की ते मला म्हणाले की तू हे शिवधनुष्य चांगल्या तऱ्हेने पेललेलं आहेस. एवढी त्यांनी मला जी प्रतिक्रिया नोंदवली ती मला पुढे जाण्यासाठी मदत करणारी ठरली. कारण मला कल्पना होती की आजही मला, म्हणजे 96 साल गेलं, त्याच्यानंतर 2006 मध्ये आम्ही याच नाटकाची एक DVD केली होती. माझं भाग्य असं आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये अशा 3 टप्प्यांवरती मावशीचं कॅरेक्टर करायला मिळालं.